हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आपण बघा नेहमी मुलांना भाजी चपाती देतो, पण मुलं भाजी चपाती खाण्याचा कंटाळा करतात, पूर्णपणे डब्बा संपवती नाही आणि जे पौष्टिक जेवण त्यांना मिळायला पाहिजे ते त्यांना मिळत नाही। जर तुम्ही चपातीची ही रेसिपी जर मुलांना डब्यासाठी करून दिली तर मुलं पूर्णपणे डब्बा संपवून आणतील आणि ही रेसिपीला जास्त वेळही लागत नाही। एकदम 5 मिनिटात ही रेसिपी खूप कमी सामानामध्ये एकदम छान रेडी होते। तर काय रेसिपी आहे ती आता आपण बघून घेऊया। आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे चपात्या। तिथे मी 3 ते 4 चपात्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे आपल्याला बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत। आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे। आता त्यामध्ये आपण ज्या चपात्या घेतलेल्या आहेत त्याचे आपण छोटे मोठे तुकडे करून घेऊयात। आता सगळ्या चपात्यांचे मी तर तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे तुकडे आपण एका मिक्सरच्या बाउल मध्ये टाकूया आणि हे वाटून घेऊया। तुम्ही इथे बघू शकता हे चपात्यांचे तुकडे वाटून घेतलेले आहे। इथे आपल्याला खूप जास्त पिठासारखी पावडर नाही करायची आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे। तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या चपात्या वाटून घ्यायच्या आहेत। आता मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा एवढं तूप टाकून घेऊया। ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला जास्त काही तूप लागणार नाही, फक्त 1 चमचा तुपापासून ही रेसिपी आपली तयार होणार आहे। तूप आपलं गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया। आता त्यामध्ये मी इथे घेतलेले आहे बदाम, काजू, ते आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता काजूचा आणि बदामचा कलर थोडा चेंज झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये 2 चमचे तीळ घालूया। तीळ तुम्हाला गॅस बंद करूनच घालायचं आहे, जर अगोदरच तुम्ही तीळ घातले तर ते जळून जातात। तर हे सगळं आपलं फ्राय करून झालेलं आहे। आता हे आपण जे चपात्यांचा आपण भुगा करून घेतलेला होता त्यामध्ये घालून घेऊया। आता जे आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे। आता इथं आपण यामध्ये टाकूया 1 चमचा एवढी वेलची पावडर, अर्धी वाटी किसलेलं खोबरं आणि किसून घेतलेला 1 वाटी गूळ। यामध्ये तुम्ही साखरेचा वापरही करू शकता, पण मी इथं गुळामध्ये ही रेसिपी बनवलेली आहे। गूळ टाकल्याने ही रेसिपी खूपच छान लागते। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करायचं आहे। सुरुवातीला तुम्हाला हे कोरडं मिश्रण वाटेल, पण जसं जसं तुम्ही मिक्स करत जाल तसं गुळाला पाणी सुटते आणि ते व्यवस्थित मिक्स होतं। आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल। आता तुम्ही याचे लाडू बनवू शकता। आता याचे आपण लाडू बनवून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता एक लाडू इथं आपला बनवून झालेला आहे। याच पद्धतीने मी आता सर्व लाडू इथे बनवून घेते। तर रेसिपी आपल्या इथं तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता किती कमी वेळेत आणि कमी सामानात ही रेसिपी आपली इतकी झटपट बनवून रेडी झालेली आहे आणि मुलांना जर तुम्ही डब्याला दिली तर मुलं पूर्ण डब्बा संपवून आणतील आणि पुन्हा पुन्हा हीच रेसिपी डब्याला करून मागतील। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते। जर चॅनलला पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये।